आजच्या दिवसाची अतिशय धमाकेदार सुरुवात होते आणि आपण चाललोय कारगिलला. 121 किलोमीटर आहे सोनमार्ग वरून. सो हा जो प्रवास आहे तो अतिशय जबरदस्त असणार आहे, कारण हा एक ड्रीम रोड आहे ट्रॅव्हलिंग साठी. सोनमर्ग कारगिल रस्त्यावरती हे जोजीला टायगर शिव मंदिर आहे आणि इथे भारतीय सैन्य दलाचे ऑफिसर्स कायम असतात. ते या मंदिराचा मेंटेनन्स बघतायत. तो आता आम्ही ज्यावेळेला मंदिरात गेलो त्यावेळेला त्यांनी आम्हाला प्रसाद सर्व केला आणि त्या मंदिराला ते पेंट देखील करत होते. सो आम्ही देखील तो पेंट करण्याचा आनंद घेतला. इतक्या उंचावरती हे मंदिर आहे आणि ते कायम इथे सेवेसाठी तत्पर असतात. सो थँक्स टू इंडियन मिलिटरी. जय साहब. जय. जुन्या मधाची अवीट गोडी जशी जिभेवर रेंगाळते तसंच काहीसं काश्मीर खोऱ्यातील निसर्ग सौंदर्य मनावर राज्य करत होतं. ते मागे सोडून जाताना त्याची खुमारी त्याचा प्रभाव यांनी नव्या प्रवासाला सुरुवात झाली होती. आता आम्ही पॉईंट झिरोला पोहोचलोय कारगिलच्या रस्त्यावरती, कारण हे काश्मीरमधलं एक शेवटचं ठिकाण आहे. त्याला पॉईंट झिरो म्हटलं जातं. सोनमर्ग व्हॅली पूर्णपणे सोडून आलो आपण वरती जोजीला 500 पुढे की हे ठिकाण येतं आणि इथून पुढे लेह डिस्ट्रिक्ट चालू होतो म्हणून याला पॉईंट झिरो बोलतात. सो त्याचा हा स्पॉट आहे. इथे इथे सगळेच थांबतात जे प्रवासी येतात, छान इथे फोटोग्राफ्स घेतात किंवा चहा नाश्त्यासाठी इथे थांबतात. या भूमीमध्ये ह्या डोंगर रांगांमध्ये पावला पावलावरती शौर्याच्या पराक्रमाच्या खुणा आपल्याला पाहायला मिळतात. आपल्या समोर आहे जोजीला वॉर मेमोरियल आणि तिथं आता आम्ही आलो आहे. लेह जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी एक छोटीशी चेकपोस्ट आहे. तिथं तुमचे आता कोविड पॅन्डेमिक सिच्युएशनमुळे RTPCR रिपोर्ट चेक केले जातात किंवा तुमची रॅपिड अँटीजेन केली जाते. सो आता ती चेकपोस्ट क्लिअर करून आम्ही लेहमध्ये प्रवेश केला आहे. सो लेह इज नाव युनियन टेरिटरी आणि त्या प्रदेशाचा जो एक थोडासा अंदाज जो आहे तो आता यायला लागला इकडचा प्रदेश बघितल्यानंतर. आता आम्ही लेह कारगिलमध्ये पोहोचलो आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपण कारगिल वॉर मेमोरियल बघायला जाणार आहे. कायमस्वरूपीची एक इच्छा होती, ती आज पूर्ण व्हायला जाणार आहे. हे वॉर मेमोरियल मी कायम त्याच्याबद्दल ऐकत आलो होतो, ते पाहत आलो होतो चित्रपटामधून. बंद के रखा. सन 1999 सालच्या पाकिस्तान युद्ध प्रसंगी हिंदुस्थानच्या रक्षणार्थ ज्या वीरांनी आपल्या भविष्यासाठी त्यांच्या वर्तमानाचा त्याग केला, त्यांच्या शौर्याचा गौरव येणाऱ्या पिढ्यांनी सतत करावा याकरता लडाखच्या द्रास सेक्टर नजीक कारगिल वॉर मेमोरियल बनवलं गेलं.